Hello everyone, this is Ahir sir. Welcome to the fourth lecture of fluid mechanics. In third lecture we have studied the flow through compound pipe, and we have found that for that particular compound pipe the head loss can be calculated if we neglect the minor losses. This is the particular formula where from which we can calculate total head loss. Okay, now in this lecture we are going to study what is equivalent pipe. Okay, the equivalent pipe is nothing but the pipe. Hello everyone, this is Ahir sir. Welcome to the fourth lecture of fluid mechanics. In third lecture we have studied the flow through compound pipe, and we have found that for that particular compound pipe the head loss can be calculated if we neglect the minor losses. This is the particular formula where from which we can calculate total head loss. Okay, now in this lecture we are going to study what is equivalent pipe. Okay, the equivalent pipe is nothing but the pipe is having uniform diameter and having loss of head and discharge equal to the loss of head and discharge of the compound pipe. Okay, consist of several pipes. Simply सांगायचं झालं तर काय असेल की जे आपले डिफरंट आपण लास्ट एक्झाम ह्याच्यामध्ये जे पाहिलं होतं पाइप्स इन सिरीजमध्ये किंवा कंपाऊंड पाईपमध्ये अशा तीन पद्धतीचे आपण पाईप कन्सिडर केले होते आणि त्या तीन पाईपचा आपण हा टोटल हेड लॉस फाइंड आउट केला होता. तर इक्विव्हॅलेंट पाईप म्हणजे काय असतं की त्या इक्विव्हॅलेंट पाईपचा डायमीटर हा कॉन्स्टंट क्रॉस सेक्शन डायमीटर असतो आणि जेवढी लेंथ ही इक्विव्हॅलेंट पाईपची असते, म्हणजे आपण ह्याची लेंथ L1 कन्सिडर केली होती, ह्याची लेंथ L2 कन्सिडर केली होती आणि ह्याची लेंथ L3 कन्सिडर केली होती. तर इक्विव्हॅलेंट पाईपची टोटल लेंथ असेल L आणि हा टोटल L इज नथिंग बट युअर L1 प्लस L2 प्लस L3 असेल. ओके, तर हे झालं इक्विव्हॅलेंट पाईपच्या लेंथच्या संदर्भामध्ये. पुढचा आहे तुमचा डायमीटरच्या संदर्भामध्ये. तर डायमीटर हा टोटल सगळा डायमीटर त्याचा सगळ्या साईडचा सेम असतो. ओके, आणि पुढचं सांगायचं झालं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे त्याची डिस्चार्ज रिलेटेड. जेवढा डिस्चार्ज कंपाऊंड पाईपमध्ये असतो तेवढाच डिस्चार्ज हा इक्विव्हॅलेंट पाईपमध्ये असतो. मीन्स मेजर दोन कंडिशन तुम्हाला लक्षात ठेवायच्या की त्याचा लॉस ऑफ हेड एक्झॅक्टली इक्वल टू द कंपाऊंड पाईप, म्हणजे इक्विव्हॅलेंट पाईपचा लॉस ऑफ हेड इज इक्वल टू लॉस ऑफ हेड ऑफ इक्विव्हॅलेंट पाईप. ओके, देन सेकंड डिस्चार्ज ऑफ कंपाऊंड पाईप आणि डिस्चार्ज ऑफ इक्विव्हॅलेंट पाईप दोन्हीचा काय असला पाहिजे, सेम असला पाहिजे. ओके, त्यासाठी आपण आता डेरिव्हेशन पाहणार आहोत. ओके, फॉर दॅट पर्टिक्युलर डेरिव्हेशन डायग्राम 30 रेफर केली तरी चालेल. आपण जी पहिलीची काढली होती त्याच्यामध्ये दोन टँक्स दिल्या होत्या, अप्पर साईडला एक टँक आणि लोअर साईडला एक टँक. अप्पर साईडला एक टँक होती आणि खालच्या लोअर साईडला एक टँक होती आणि ते तीन ह्याने काय केलं ते आपण त्या टँक तीन पाईपने आपण त्या कनेक्ट केल्या होत्या. फक्त आपण इथे काय करणार आहेत की त्याच्या तीन पाईपच्या ऐवजी आपण एक कॉन्स्टंट युनिफॉर्म डायमीटर पाईप मेन्शन करणार आहेत. ओके, नाव लेट L1 L2 L3 काय आहेत, L1 L2 L3 ह्या तीन लेंथ आहेत पाईपच्या P1 P2 P3. जर का नॉर्मल तीन पाईप कन्सिडर केले जे पाईप्स इन सिरीजमध्ये आहेत हॅव्हिंग लेंथ L1 L2 L3 and diameter D1 D2 D3. okay, capital H is nothing but your total head loss of that particular compound pipe arrangement. L म्हणजे काय आता लक्षात घ्या, इथून पुढे इक्विव्हॅलेंट पाईप सांगतोय आपण. टोटल L म्हणजे काय, लेंथ ऑफ इक्विव्हॅलेंट पाईप. जो आपण पाईप रिप्लेस करणार आहे कंपाऊंड पाईपच्या ऐवजी किंवा पाईप्स इन सिरीजच्या ऐवजी त्या टोटल त्याची लेंथ असणार आहे कॅपिटल L आणि D असणार आहे त्यांचा टोटल इक्विव्हॅलेंट डायमीटर ऑफ द पाईप. नाव as per the definition of equivalent pipe we know that total length capital L is nothing but addition of length of that three particular pipes in series, that is L1 plus L2 plus L3, and तो जो टोटल हेड लॉस असेल तो दोघांचा काय असला पाहिजे, सेम असला पाहिजे. मग कंपाऊंड पाईपमध्ये हेड लॉस कसा फाइंड आउट करतो, जसं आत्ता आपण वर पाहिलं कॅपिटल H इज इक्वल टू, जर का आपण मायनर लॉस निग्लेक्ट केले तर तो असतो तुमचा 4FL V²/2GD. हा झाला मेजर लॉस तुमचा फॉर्म्युला. तिन्ही पाईपसाठी डिफरंट फ्रिक्शन कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन, लेंथ ऑफ द पाईप अँड वेलॉसिटी डिफरंट असणार आहेत. त्याच्यामुळे त्या पर्टिक्युलर फॉर्म्युलामध्ये आपण हे सबस्टिट्यूट केलं आहे. त्याला इक्वेशन नंबर 1 म्हटलं. जर का आपण केस अज्युम केली, काय केस अज्युम करतोय आपण की कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन म्हणजे F1 F2 F3 हे तिघांचे जर काय असतील सेम असतील, F1 F2 F3 जर का तिघांचे काय असतील सेम असतील, तर we are going to assume that F1 is equal to F2 is equal to F3 is equal to small f, okay, which is coefficient of friction. Now we know that according to continuity equation discharge to the pipe is given as Q is equal to A1 V1 is equal to A2 V2 is equal to A3 V3. आता तिघांचे डायमीटर्स हे डिफरंट असल्यामुळे त्याचा एरिया चेंज होईल. पहिल्याचा एरिया येईल तुमचा π/4 D1² इंटू V1
दुसऱ्याचा येईल तुमचा π/4 d2² इंटू V2 आणि तिसऱ्याचा येईल तुमचा π/4 d3² इंटू V3. नाव ह्याच्यावरून जर का आपण पर्टिक्युलरली V1 V2 आणि V3च्या जर का व्हॅल्यूज फाइंड आउट केल्या तर आपल्याला मिळेल 4q डिवायडेड बाय πd1². सिमिलरली 4q डिवायडेड बाय πd2² आणि V3ची व्हॅल्यू V3 मिळेल आपल्याला 4q डिवायडेड बाय πd3². आता ह्या तीन व्हॅल्यू आपण काय करणार आहेत, इक्वेशन नंबर 1 मध्ये सबस्टिट्यूट करू. ह्याच्या तीन व्हॅल्यू आल्यात आपल्या. सबस्टिट्यूट दीज थ्री व्हॅल्यूज इन इक्वेशन नंबर 1 वी विल गेट. तर जर का सिम्प्लिफाय केलं आपण तर इथे सबस्टिट्यूट करतो त्या व्हॅल्यू. फक्त काय केलं आपण V1 V2 V3 म्हणजे इथे V1 V2 आणि V3च्या जागी जर का व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या तर आपल्याला काय मिळेल, वी विल गेट दिस इक्वेशन. सिम्पली फक्त ह्याच्यामध्ये सिम्पल मॅथमॅटिक्स आहे, तुम्हाला सबस्टिट्यूट करून सिम्प्लिफाय करायचं आहे. तर ह्याला जर का इथे व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून तुम्ही सिम्प्लिफाय केलं तर ह्याच्यामध्ये सगळ्या कॉमन टर्म मिळेल. विल गेट कॉमन टर्म ॲज 4 × 16 f². f घेतले आपण कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन, कारण की इथे आपण ऑलरेडी मेन्शन केले की सगळ्यांचं जर का कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन सेम असेल त्याला आपण f ने डिनोट करतोय. डिवायडेड बाय π²/2g आणि फक्त डिफरन्स काय असेल तुमचा L1/d1⁵, L2/d2⁵ अँड L3 डिवायडेड बाय d3⁵. मीन्स वॉट, हे जे इक्वेशन आले ह्याला आपण इक्वेशन नंबर 2 कन्सिडर करू. दिस इज युअर इक्वेशन नंबर 2. नाव आपण ऑलरेडी सांगितले की दोघांचा हेड लॉस काय असला पाहिजे, सेम असला पाहिजे. पण जर का मी सेपरेट इक्विव्हॅलेंट पाईप कन्सिडर केला आणि त्या इक्विव्हॅलेंट पाईप जर का नॉर्मली एक कॉन्स्टंट डायमीटर पाईप म्हणून जर का कन्सिडर केला आणि त्यात जर का आपला हेड लॉस काढायचा असेल तर तो फक्त मेजर लॉस कन्सिडर केला तर तो काय येईल तुमचा 4FL_V²/2GD. जिथे V काय असेल तुमचा, इथे पण तेच केलं आहे की डिस्चार्ज इज इक्वल टू एरिया इंटू व्हेलॉसिटी. मग ह्याच्या व्हेलॉसिटी इज इक्वल टू Q/A. Q अपॉन A म्हणजे π/4. D हा D काय आहे तुमचा लक्षात घ्या. इथे जे L आणि D आहे, L म्हणजे काय आहे, लेंथ ऑफ इक्विव्हॅलेंट पाईप कॅपिटल L, आणि D आहे तुमचा इक्विव्हॅलेंट डायमीटर. मग V इज इक्वल टू 4Q/πd². ही व्हॅल्यू जर का ह्याच्यामध्ये सबस्टिट्यूट केली आपण तर ती व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली तर काय मिळते आपल्याला, फक्त दिस इक्वेशन 4 × 16q² f डिवाइडेड बाय π² इंटू 2g डिवाइडेड बाय इंटू L d⁵. आता आपण ऑलरेडी सांगितले की इक्विव्हॅलेंट पाईप आणि तुमचा कंपाऊंड पाईप ह्या दोघांचा हेड लॉस सारखा असला पाहिजे. म्हणजे हे इक्वेशन नंबर 3 आणि इक्वेशन नंबर 2 वी कॅन डायरेक्टली त्यांना आपण इक्वेट करू शकतो. आपण काय केले फक्त की हे दोन इक्वेशन्स एकमेकांना इक्वेट केले आणि त्यात मी टोटल ह्या दोन्ही टर्म्स कॅन्सल होतील. खाली फक्त शिल्लक राहील आपल्याकडे L डिवायडेड बाय d⁵. आता लक्षात घ्या, तुमचा लेफ्ट हँड साईडला जे आले ते आले तुमच्या इक्विव्हॅलेंट पाईपसाठी. इक्विव्हॅलेंट पाईप म्हणजे काय, कंपाऊंड पाईप रिप्लेस केला आहे आपण एका कॉन्स्टंट डायमीटर पाईपने. त्याचा डायमीटर आहे D, त्याला इक्विव्हॅलेंट डायमीटर म्हणतात आणि त्याची टोटल लेंथ आहे L. ओके, इज इक्वल टू L1 डिवायडेड बाय d1⁵ प्लस L2 डिवायडेड बाय d2⁵ प्लस L3 डिवायडेड बाय d3⁵. एक्झाममध्ये तुम्हाला ज्यावेळेस क्वेश्चन येईल त्यावेळेस क्वेश्चनमध्ये असं विचारलं जातं की एक कंपाऊंड तुम्हाला पाईप्स इन सिरीज दिले जातील. 3 पाईपचे डिफरंट डायमीटर्स, न्यूमेरिकल कंपल्सरी असेल याच्यावर. 3 टाईपचे डायमीटर्स असतील, त्याच्या लेंथ दिलेला असतील, फ्रिक्शन फॅक्टर दिलेला असेल किंवा तुमच्या कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन दिलेला असेल आणि तुम्हाला इक्विव्हॅलेंट पाईपचा डायमीटर काढायला विचारतील. ओके, अशा केसमध्ये तुम्हाला हे इक्वेशन यूज करावं लागेल की ज्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात घ्या, याच्यामध्ये दोन गोष्टी अननोन असतील तुम्हाला. एक तर टोटल लेंथ इक्विव्हॅलेंट पाईपची दिलेली नसेल, बट त्याच्या डेफिनेशनवरूनच आपल्याला माहिती आहे की इक्विव्हॅलेंट पाईपची लेंथ ही दुसरं काही नसून टोटल कंपाऊंड पाईप किंवा पाईप्स इन सिरीज जेवढे काही पाईप्स असतील त्या पाईपची लेंथची ॲडिशन केली की तुम्हाला डायरेक्ट काय मिळून जाईल, इक्विव्हॅलेंट पाईपची लेंथ मिळून जाईल. आणि बाकी L1 माहिती आहे, D1 माहिती आहे, L2 माहिती आहे, D2 माहिती असेल, L3 माहीत असेल, D3 माहीत असेल. इथे फक्त अननोन राहतो D म्हणजे इक्विव्हॅलेंट डायमीटर अननोन राहील आणि त्याच्यावरून तुम्ही काय कॅल्क्युलेट करू शकता, डायमीटर ऑफ इक्विव्हॅलेंट पाईप. दिस इक्वेशन इज कॉल्ड ॲज ड्युपिट्स इक्वेशन. लक्षात ठेवा, बऱ्याच बुकमध्ये हे मेन्शन नाही केलेलं, पण एक्झामला डिराईव्ह करताना तुम्हाला विचारतात डिराईव्ह द ड्युपिट्स इक्वेशन. तर ड्युपिट्स इक्वेशन इज नथिंग बट L डिवायडेड बाय d⁵ इज इक्वल टू L1 डिवायडेड बाय d1⁵ प्लस L2 डिवायडेड बाय d2⁵ प्लस L3 डिवायडेड बाय d3⁵. Okay, from this equation we can easily calculate the equivalent size of the pipe, that is diameter. Okay, thank you.